हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे देवेनकेव्लॉग। तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून आपण यूट्यूबवरती प्रेझेंट नव्हतो। मित्रांनो, त्याचंच कारण म्हणजे की आपल्याला यूट्यूबवरून एक टेक्निकल इश्यू असा प्रॉब्लेम आलेला होता। तर मित्रांनो, तो टेक्निकल इश्यूचा प्रॉब्लेम आता आपण फेस करून त्याला इग्नोर केला आहे। तर मंडळी, आता इथून देखील आपल्याला पुढे म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे देवेनकेव्लॉगवरती आपल्याला आता इथून पुढे असे चांगले चांगले म्हणजेच जसं बीच पॉईंट्स, जसं की ट्रेकिंग पॉईंट्स वगैरे आणि डॅम पॉईंट, तर आपल्याला या व्हिडिओमध्येच म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे कवर करून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो। तर मंडळी, आपल्याला बरेच दिवसापूर्वी म्हणजे कमीत कमी फेब्रुवारी किंवा मार्चच्या महिन्यापासून आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ नव्हती। सो मंडळी, मला त्याचाच थोडासा खूप अशी खंत वगैरे वाटत होती। आणि मित्रांनो, त्या खंताचा प्रॉब्लेम म्हणजे यूट्यूबकडून आपल्याला आलेला टेक्निकल इश्यू। सो मंडळी, आता तो टेक्निकल इश्यू पूर्णपणे असा आता आपल्या यूट्यूब चॅनलवरून गेलेला आहे। तर मंडळी, आता आपण फर्स्ट व्हिडिओ टाकण्याचा म्हणजे आजच टाकत आहोत आपण फर्स्ट व्हिडिओ। तर मंडळी, आजचा फर्स्ट व्हिडिओ आपला असा असणार आहे, तो म्हणजे जसं आपण फर्स्ट व्हिडिओपासून तर आतापर्यंत जेवढे आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आले आहेत, तर मित्रांनो, त्याप्रमाणे आपण आज फ्लॅशबॅक करणार आहोत। म्हणजेच आपला फर्स्ट व्हिडिओ आला होता शिवाजी महाराजांचा, म्हणजेच 19 फेब्रुवारीचा। तर मंडळी, त्या 19 फेब्रुवारीपासून तर आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच देवेनकेव्लॉग चॅनलवर आपले किती व्हिडिओ आले आहेत, तर आपण ते फ्लॅशबॅक म्हणजेच जर सपोज आपला एखादा व्हिडिओ असेल 10 मिनिट टू 15 मिनिटचा, तर त्यातले आपण काही इम्पॉर्टंट पार्ट्स जे असणार आहेत तर आपण त्याला कट पेस्ट करून आपण मी तुम्हाला आजच्याच फक्त ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल। सो तर चला मंडळी, तर आपण आजच्या ब्लॉगलाच सुरुवात करूया। आणि मित्रांनो, जे काही बॅक ड्यू डेटपासून आपले जे व्हिडिओ आलेले नव्हते, अपलोड झाले नव्हते, तर मी त्याकरता तुम्हाला आणि मी सॉरीसुद्धा बोलत आहे मनापासून देखील। आणि मंडळी, तर त्याकरता आतापासून म्हणजेच आजच्या डेटपासून आणि नेक्स्ट डेला आपल्या चॅनलवरतीच म्हणजे यूट्यूबवरती देवेनकेव्लॉग चॅनलवरती आतापासून आपले चांगले चांगले असे नवीन नवीन व्हिडिओ वगैरे अपलोड करण्याचा मी प्रयत्न करेल। सो तर चला मंडळी, आपण आजचा ब्लॉग म्हणजे फ्लॅशबॅकचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया। तर मंडळी, आपण आता बघत आहोत फ्लॅश 1 म्हणजेच पार्ट 1। तर मंडळी, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती 19 फेब्रुवारी 2022 जो फर्स्ट ब्लॉग टाकलेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण ब्लॉग केला होता। तर मित्रांनो, आता आपण त्याची थोडीफार अशी काही छानपैकी अशी एक छोटीशी क्लिप आहे, ती आपण मी तुम्हाला सादर करत आहोत। शिवाजी महाराजांचा आपला काही थोडासा असा पार्ट तुम्हाला बघितला असणार। आणि तसेच मंडळी, आता सेकंड पार्ट म्हणजे असणार आहे तो टॅटूचा। तर मंडळी, मी काढलेला टॅटू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याचा थोडासा म्हणजेच टॅटूचा कुठल्या प्रकारे आपला भाग म्हणजे जो असणार आहे, तर मी तुम्हाला तो दाखवतो। Thank you.
नंबर 2 बघितला असणार आणि आता बघूया मित्रांनो पार्ट नंबर 3 म्हणजे मुंबईहून पुण्याला झालेला जाताना केलेला खडतर प्रवास. तर मंडळी या ब्लॉग मध्ये ऍक्च्युअली खरंच म्हणजे खडतर प्रवास झालेला. त्यावेळेस मित्रांनो आपल्याकडे म्हणजे तिकीट अवेलेबल नव्हतं, म्हणजे ट्रेनचं तिकीट म्हणजे रिझर्वेशन. आणि त्याचबरोबर मित्रांनो त्या टायमाला असा खूप सारा आपल्या इकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोरोना व्हायरस हा स्प्रेड झालेला होता. तर त्या प्रवास त्या काळामध्ये मित्रांनो आम्ही हा मुंबईहून पुण्याला जाताना प्रवास केलेला. तर आपण मित्रांनो या पुण्याला जाण्याचा प्रवासाची काही थोडीफार असा झलक दाखवून देऊन तुम्हाला प्रयत्न करतो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. मित्रांनो आज आपण ट्रॅव्हल करणार आहोत मुंबई टू पुणे, पुणे टू मुंबईला. मित्रांनो थोडंसं काही काम असल्यामुळे आम्ही ऑफिशियली ट्रॅव्हलिंग करत आहोत, बट आजच्या तारखेला आपण बघू शकतात की कोविडमुळे ट्रेनचं तिकीट अवेलेबल नाही. फारसं दाखवण्यासारखं काही नव्हतं. तर मंडळी मी तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉग दाखवत आहे व्हिडिओद्वारे, तो म्हणजे असणार आहे गायमुखचा ब्लॉग. तर मंडळी चला मी तुम्हाला गायमुखचं दाखवण्याचा थोडाफार शॉर्ट फिल्म दाखवतो. Thank you.
बघितलं असणार ठाणे जिल्ह्यातील गायमुख चौपाटीचा पार्ट होता. तर आता आपण नेक्स्ट पार्ट जो बघणार आहोत म्हणजे फ्लॅशबॅकचा, तो पार्ट असणार आहे डोंबिवलीतील मुंब्रादेवी हे एक जागरूक देवस्थान आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला त्याची काही थोडीफार झलक दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही बघितलं असणार की आई मुंब्रादेवीचा मी तुम्हाला जागरूक देवस्थानचा असं छान बघितली छोटी झलक दाखवली आहे. तसेच मित्रांनो, आता नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवतो मुंबई शहरातील सुप्रसिद्ध असं एक पर्यटक स्थळ म्हणजे आपलं मरीन ड्राईव्ह. तर मंडळी चला मी तुम्हाला थोडीफार मरीन ड्राईव्हचा असा छान बघ असा नजारा दाखवण्याचा प्रयत्न करतो. Thank you.
असणार. मुंबईतील हा मरीन ड्राईव्ह इथे अतिशय सुंदर आहे तो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आता नेक्स्ट पार्ट म्हणजे जो असणार आहे तो मी मुंबईहून केलेला जळगावपर्यंतचा प्रवास. तर मित्रांनो, या प्रवासामध्ये मी गरीब रथची काही स्टोरी वगैरे इकडे मांडली आहे. तर मित्रांनो, चला बघूया आपण गरीब रथचा काही थोडाफार हा कव्हर केलेला व्हिडिओ. छानपैकी असं आपल्याला फिलिंग आलेली. तर मित्रांनो, त्या फिलिंगचा काही आपण आनंद आणि काही आपली ब्लॉगची झलक मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवत आहे. चला मंडळी, एक छोटीशी आपण झलक बघूया. शेवटचा ब्लॉग होता म्हणजेच टेक्निकल इश्यू येण्याच्या अगोदरचा. तर मंडळी, आता मी तुम्हाला आई तुळजापूरचा आपला जो टूर होता म्हणजेच ब्लॉग अपलोड केलेला आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्याची आपली छोटी बार अशी सुंदर अशी झलक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. फ्लॅशबॅकचे व्ही ब्लॉग्स म्हणजेच संपूर्ण ब्लॉगचा मी तुम्हाला फ्लॅशबॅक करून दाखवलेला आहे.
त्याचप्रमाणे आता मंडळी इथून म्हणजेच आपल्या व्हिडिओ प्लॅटफॉर्मवर म्हणजेच देवेनके ब्लॉग या चॅनलवरती आता इथून पुढे कंटिन्यू आपले व्हिडिओ असणार आहेस. त्याचप्रमाणे मंडळी आपण आता एक कंटिन्युटी या व्हिडिओच्या ब्लॉगद्वारे ठेवणार आहोत. तसेच मंडळी आता आपण आजच्याच ब्लॉगला म्हणजे फ्लॅश ब्लॅकच्या ब्लॉगला आपण संपवूया. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग मला हा फ्लॅश ब्लॅकचा कसा वाटला आणि तुमची प्रतिक्रिया मला कळवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.